मी वृषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी आगळा वेगळा प्रकार एक मिठाईचा। मिल्क पावडर घेतली आहे मी 75 ग्रॅम। इथे ड्रायफ्रूट घेतले काजू बदाम अक्रोड पिस्ता। दूध घेतलंय 1 चमचा तूप घेतलंय। इथे कढई गरम झाली आहे आपली। तूप घेऊया। दूध इथे दुधाचं प्रमाण नाही आहे। व्यवस्थित एकजीव करूया तुपामध्ये। मिल्क पावडर थोडी थोडी टाकायची इथे आपण। कुठल्या त्याच्या व्यवस्थित मोडून घ्यायचे। हे बघा जेवढं आपण दूध घेतलेलं त्या दुधातच आपलं झालंय। बाकीचं दूध तसंच राहिलंय। ह्या वर्षीच्या गणपती बाप्पाला ही मिठाई नक्की करून बघा तुम्ही, खूप छान लागते। हे बारीक गॅसवरच करायचं आहे इथे आपल्याला। झाले आपलं मिश्रण, थंड करत ठेवूया। तूप व्यवस्थित वितळलं इथे आपलं। तुपात दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता ही ड्रायफ्रूट घेऊया टाकून। खूप छान स्मेल येतोय ड्रायफ्रूटचा। हे बघा इथे ड्रायफ्रूटचं मिश्रण आपलं व्यवस्थित झालंय। हे मिश्रण आपलं तयार आहे। गॅस बंद करून घेऊया आपण। इथे आता आपलं मिश्रण थंड झालंय, मिक्स करून घेऊया व्यवस्थित। हे बघा एकदम सॉफ्ट झालंय।
इथे आता आपण मिठाई करून घेऊया. हे बघा इथे आपण अंडाकृती करणार आहे. हे फार सुंदर दिसतंय बघा. इथे आता अशा प्रकारे आपण मिठाई करून घेऊया. आजचा मिठाईचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.